नमस्कार, मी अनिरुद्ध वेल सोल्युशन आपल्या चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत सपोर्ट रेजिस्टन्स तुम्ही कुठे खरेदी करू शकता, कुठे स्टॉप लॉस लावायचा आहे, किती टार्गेट असलं पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या लोकांनी मागचा व्हिडिओ पार्ट 1, पार्ट 2 सपोर्ट रेजिस्टन्सचा बघितला नाहीये त्यांनी तो पहिल्यांदा बघा, मग हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जिथून मार्केट खाली येतं तो तुमचा असतो रेजिस्टन्स पॉईंट, बरोबर. जर तुम्हाला लॉंग टर्म साठी शेअर खरेदी करायचा आहे, लॉंग टर्म म्हणजे महिना, 2 वर्ष, 2 वर्षासाठी जर तुम्हाला शेअर खरेदी करायचा आहे तर तुम्हाला मंथली चार्ट बघायचा आहे आणि मंथली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे. ठीक आहे. आता मार्केट कुठून खाली आलं, मंथली चार्ट वर इथून खाली आलं म्हणजे हा तुमचा काय झाला, रेजिस्टन्स पॉईंट झाला. मार्केट ज्यावेळी पुन्हा ह्या पॉइंटला येईल त्यावेळी तुम्हाला इथे खरेदी करायचं आहे. ह्या रेजिस्टन्सच्या वर एक कॅन्डल क्लोज झाली पाहिजे, म्हणजे एक कॅन्डल ह्या रेजिस्टन्सच्या वर थांबली पाहिजे. आता जर तुम्ही मंथली कॅन्डल थांबण्याची वाट बघितली किंवा मंथली कॅन्डल क्लोज होण्याची वाट बघितली तर प्राइस खूप वरती गेलेली असणार, कारण ही एका महिन्याची कॅन्डल आहे, बरोबर. मग तुमची एंट्री खूप महाग तुम्हाला करावी लागेल, प्लस तुमचं काय होणार, स्टॉप लॉस पण मोठा असणार. मग आपण काय करतोय की मंथली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ करतोय आणि वीकली चार्ट कन्वर्ट करतोय. ठीक आहे. मंथली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ केलाय, आता वीकली चार्ट आपण कन्वर्ट केलाय, बरोबर. मग हा होता तुमचा मंथली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ केलेला, बरोबर. आता ह्याच्यावर जे वीकली कॅन्डल क्लोज आहे, म्हणजे वीकली कॅन्डल आठवड्याने क्लोज होणार आहे, जेव्हा वीकली कॅन्डल क्लोज होईल त्यावेळी तुम्हाला इथे बाय करायचं आहे. त्याच कॅन्डलचं जी कॅन्डल रेजिस्टन्स क्रॉस करते त्याच्या खालचा तुमचा स्टॉप लॉस असणार. एक कॅन्डल क्लोज होण्याची वाट का बघा, कारण कधी कधी मार्केट या रेजिस्टन्स पर्यंत जातं आणि पुन्हा खाली येतं, म्हणून एक कॅन्डल क्लोज होण्याची वाट बघा. मंथली चार्ट वर ड्रॉ करून घ्या रेजिस्टन्स, त्याच्यावर वीकली कॅन्डल क्लोज झाली की तुम्हाला एंट्री करायची. ठीक आहे. जिथे तुम्ही एंट्री करणार आहात आणि जो तुमच्या कॅन्डलचा लो पॉइंट जो आहे तो मधला जो डिफरन्स आहे त्याच्या डबल तुमचं काय असणार आहे, टार्गेट असणार. म्हणजे कसं, इथे जर तुम्ही 100 ला बाय केला आणि त्याच कॅन्डलचा लो जर 80 रुपयाला आहे तर 20 पॉइंटचा तुमचा काय असणार आहे, डिफरन्स झाला. मग 20 पॉइंटची तुमची रिस्क आहे. मग 20 पॉइंटची जर तुम्ही रिस्क घेताय तर 40 पॉइंट तुम्हाला कमवायचे आहे मार्केटमध्ये. ठीक आहे. मग 20 रुपयाला 40 रुपये तुम्हाला कमवायचे आहेत, म्हणजे 20 रुपये तुमचा स्टॉप लॉस आहे. तर 40 रुपये तो वर जाईपर्यंत, म्हणजे 100 ला बाय केलं मग 140 होईपर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये होल्ड करायचं. त्यानंतर तुम्ही थांबू शकता. जर मार्केट वर चालले तर अजून जास्त प्रॉफिट घ्या, प्रॉफिट मध्ये तुम्ही जास्त वेळ थांबा. पण इथून जर मार्केट खाली यायला लागलं तर तुम्हाला इथे 20 रुपये लॉस घेऊन लॉस बुक करायचा आहे. त्यावेळी वाट बघायची नाही की इथून मार्केट वर येणार. लॉस बुक करायचे, दुसऱ्या शेअर मध्ये आपण एंट्री घेऊ शकतो. मार्केटमध्ये प्रॉफिट मध्ये थांबा पण लॉस मध्ये जास्त वेळ थांबू नका. ठीक आहे. हे झालं तुमचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट साठी. काय केलं आपण, मंथली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ करून घेतला, त्याच्यावर वीकली कॅन्डल जेव्हा क्लोज होणार आहे आणि त्या वीकली कॅन्डलचा हाय जेव्हा क्रॉस होईल तेव्हा आपल्याला बाय करायचं आहे. त्याच वीकली कॅन्डलचा लो आपला स्टॉप लॉस असणार आहे. जेवढा एंट्री पॉइंट आणि स्टॉप लॉस पॉइंट आहे त्याच्या जो मधला डिफरन्स आहे त्याच्या डबल आपलं टार्गेट असणार. ठीक आहे. हे झालं तुमचं मंथली चार्ट. ज्यांना लॉंग टर्म साठी घ्यायचं आहे. आता ज्यांना शॉर्ट टर्म साठी घ्यायचं आहे, म्हणजे 4 महिने 5 महिन्यासाठी ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचं, त्यांनी काय करायचंय, वीकली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा. आपला रेजिस्टन्स आहे, मार्केट इथून खाली आलेलं, इथून खाली आलेलं, हा रेजिस्टन्स झाला. मग वीकली चार्ट वर आपण रेजिस्टन्स ड्रॉ केला, पण आता वीकली जर कॅन्डल क्लोज व्हायची वाट बघितली तर ती खूप मोठी होणार आहे. मग आपण काय करतोय, डेली कॅन्डल बघणार आहोत. वीकली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ केला आणि त्याच्यावर जेव्हा डेली कॅन्डल क्लोज होईल तेव्हा तिचा हाय तुटल्यावर बाय करणार आहोत. तिचा जो आपला स्टॉप लॉस असणार आहे आणि जो मधला डिफरन्स आहे त्या डबल तुमचं टार्गेट असणार आहे. म्हणजे जे 5-6 महिन्यासाठी करतायत त्यांनी वीकली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे. त्याच्यावर डेली कॅन्डल क्लोज झाल्यानंतर तुम्हाला एंट्री घ्यायची आणि त्याच कॅन्डलचा तुमचा स्टॉप लॉस लो हा तुमचा स्टॉप लॉस असणार. ठीक आहे. आता जे महिना 2 महिन्यासाठी करताय किंवा 15-20 दिवसासाठी करताय त्यांनी डेली चार्ट वर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे. ठीक आहे. आणि त्या रेजिस्टन्स वर आवरली कॅन्डल, म्हणजे एका तासाची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. ठीक आहे. त्या रेजिस्टन्स वर एका तासाची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. ठीक आहे. ही कॅन्डल क्लोज झाली, तिचा हाय क्रॉस झाला, तुम्ही बाय करायचं आहे. त्याच कॅन्डलचा लो तुमचा स्टॉप लॉस असणार आहे, तुमचं डबल टार्गेट असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर जे इंट्राडे करतायत त्यांनी काय करायचंय, मग त्यांनी 15 मिनिटाचा चार्ट लावायचा.
त्यांनी 15 मिनिटाला इंट्राडे हा एका दिवसामध्ये तुम्हाला ट्रेडिंग संपवायचा आहे, बरोबर. मग तुम्ही काय करू शकता, तिथे 15 मिनिटाचा चार्ट लावा. 15 मिनिटाच्या चार्टवर रेजिस्टन्स तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. इथून मार्केट खाली आलं, मग इथे मी ड्रॉ केला. आता ह्या रेजिस्टन्सच्या वर 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. किती? 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. इथे दिसतं, ही कॅन्डल क्लोज झाली. या कॅन्डलचा लो, स्टॉप लॉस तुमचा इथे एंट्री करायची आहे तुम्हाला. जेवढा मधला डिफरन्स आहे त्या डबल तुमचं टार्गेट असणार. ठीक आहे. मग जे लोक इंट्राडे करतात त्यांनी 15 मिनिटाच्या चार्टवर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे आणि त्याच्यावर 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाल्यावर तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. लॉंग टर्म साठी मंथली कॅन्डल बघायचे, मंथली चार्ट बघायचा आहे, मंथली चार्टवर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे, त्याच्यावर वीकली कॅन्डल क्लोज झाल्यावर तुम्हाला एंट्री घ्यायची. जे 4-5 महिन्यासाठी मार्केटमध्ये खरेदी करतायत त्यांनी वीकली चार्टवर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे, त्याच्यावर डेली कॅन्डल क्लोज झाल्यावर तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. आणि जी लोक 1-2 महिन्यासाठी 15-20 दिवसासाठी मार्केटमध्ये खरेदी करतायत त्यांनी डेली चार्टवर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे, आवरली कॅन्डल त्याच्यावर क्लोज झाल्यावर तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. आणि जी लोक इंट्राडे करतायत त्यांनी 15 मिनिटाच्या चार्टवर रेजिस्टन्स ड्रॉ करायचा आहे, त्याच्यावर 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाल्यावर तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. ठीक आहे. आता हे आपण असं का करतोय, याच्या मागचं लॉजिक काय? प्रत्येक गोष्टीचं मार्केटमध्ये तुम्हाला लॉजिक माहित पाहिजे. ठीक आहे. आता मार्केट इथून जर खाली आलंय पहिल्यांदा, जसं आता एक मंथली कॅन्डल बघितली, इथून मार्केट खाली आलं, बरोबर, आणि इथून मार्केट परत वर निघालं, म्हणजे हा सपोर्ट झाला, हा रेजिस्टन्स झाला. आता इथून खाली आलेलं का आलेलं, इथूनच खाली का आलं, कारण इथे सेलर ऍक्टिव्ह झाले प्लस प्रॉफिट बुकिंग चालू झालेलं. जर मार्केट आता पुन्हा या पॉइंटला क्रॉस करते, याचा अर्थ कोण स्ट्रॉंग झाले? बायर स्ट्रॉंग झाले, बरोबर. मग परत नवीन बायर पण इथे येतात, कारण का रेजिस्टन्स वीक होतो. हा पॉइंट मार्केटने क्रॉस केला, याचा अर्थ इथे जे सेलर होते ते आता ऍक्टिव्ह झाले नाहीये, म्हणजे कोण स्ट्रॉंग झाले? बायर स्ट्रॉंग झाले. म्हणून आपण या पॉइंटला एंट्री घेतो, खरेदी करतो. पण आपल्याला कन्फर्म करायचंय म्हणून एक कॅन्डल आपण त्याच्यावर क्लोज झाल्यावर आपण एंट्री घेणार. ठीक आहे. मग या पद्धतीने तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स ड्रॉ करायचंय आणि त्याच्यावर कॅन्डल क्लोज झाल्यानंतर एंट्री घ्यायची. ठीक आहे. आता काय करायचंय, एक रेजिस्टन्स आहे, एक तुमचा रेजिस्टन्स आहे, बरोबर. ह्याच्यावर एक कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. ठीक आहे. या कॅन्डलचा काहीतरी हाय पॉइंट असणार आहे, काहीतरी लो पॉइंट असणार आहे. हा हाय पॉइंट मार्क करून ठेवा आणि पुढची कॅन्डल जेव्हा हा हाय क्रॉस करेल तेव्हा तुम्हाला बाय करायचं आहे आणि ह्याच कॅन्डलचा लो तुमचा स्टॉप लॉस असणार आहे. जेवढा मधला डिफरन्स आहे त्या डबल तुमचं टार्गेट असणार. ठीक आहे. आता ह्यामध्ये एक ऍडव्हान्स पॉइंट तुम्हाला सांगतो, हा रेजिस्टन्स आहे, याच्यावर जर कॅन्डल ही रेजिस्टन्स क्रॉस करणारी कॅन्डल खूप मोठी होते तर तुम्ही त्या शेअर मध्ये एंट्री करू नका. का करू नका सांगा. एकतर मार्केट इथून खालनं कुठून तरी वर आलेलं असणार, म्हणजे ऑलरेडी मार्केटमध्ये काय झालं आहे, प्रॉफिट गेलेला आहे, बरोबर. आणि तुम्ही इथे एंट्री घेतल्यावर मार्केट खाली येणार आहे, कारण ही जी लोक इथून बाय करतायत त्यांना प्रॉफिट होते, ती जेव्हा प्रॉफिट बुकिंग करायला लागते तेव्हा मार्केट खाली येणार आहे. जेव्हा रेजिस्टन्स वर मोठी कॅन्डल क्लोज होते त्यावेळी तुम्ही त्या शेअर मध्ये एंट्री करू नका. मग त्याच्यात एंट्री कशी करणार, तर जेवढं वर जाते तेवढं जाऊ द्या त्या शेअरला, आणि जिथून कुठून खाली येईल पहिल्यांदा, खाली येऊन जर हा पॉइंट परत क्रॉस करते, खाली येऊन परत हा पॉइंट क्रॉस करते, तर तुम्ही इथे एंट्री घ्या आणि हा तुमचा स्टॉप लॉस लावा. पण मोठे कॅन्डल तयार झाल्यानंतर लगेच इथे एंट्री करू नका. त्याला पहिल्यांदा खाली येऊ द्या, मग ज्यावेळी वर जाणार त्यावेळी एंट्री करा आणि खालचा जिथून फिरते तो तुमचा स्टॉप लॉस लावा. ठीक आहे. हा एक पॉइंट लक्षात ठेवा. मार्केटमध्ये जर ऑलरेडी प्रॉफिट गेलेलं असेल आणि तुम्ही जर एंट्री करता तर तुम्हाला लॉस होण्याची शक्यता जास्त आहे, कारण मार्केट इथून वरती आलं इथपर्यंत, म्हणजे कोणीतरी बाय केलं या पॉइंट पासून, मग या सगळ्यांना प्रॉफिट होते. ज्यावेळी ते प्रॉफिट बुकिंग करणार त्यावेळी शेअरची प्राइस खाली येणार, म्हणून तुम्हाला इथे वाट बघायची आहे. मार्केटला पहिला खाली येऊन जे वर जाणार त्यावेळी तुम्ही एंट्री करू शकता. जेवढ्या कमी स्टॉप लॉस मध्ये तुम्हाला एंट्री मिळते तेवढं तुमच्यासाठी चांगलं असतं. ठीक आहे. कमी स्टॉप लॉस म्हणजे काय, कमी स्टॉप लॉस याचा अर्थ तुम्ही कमी रिस्क मध्ये जास्त प्रॉफिट कमवू शकता. इथे जर तुम्ही एंट्री घेतली तुमची रिस्क मोठी होणार आहे, हा तुमचा स्टॉप लॉस असणार आहे, एंट्री पॉइंट असणार आहे आणि हा स्टॉप लॉस असणार आहे, बरोबर. इथे तुम्ही एंट्री करून हा तुमचा कमी स्टॉप लॉस बसतोय ना, मग इथे जर 20 पॉइंटचा स्टॉप लॉस बसलाय तर तुम्ही 40 पॉइंट पटकन कमवू शकता. पण इथे जर 50 पॉइंटचा स्टॉप लॉस बसलाय तर 100 पॉइंट कमवण्यापूर्वी तुम्हाला खूप वेळ लागणार, बरोबर ना.
म्हणून आपल्याला कमी स्टॉप लॉस मध्ये जिथे एंट्री मिळते तिथे एंट्री घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. कमी स्टॉप लॉस याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मनाने कुठेतरी स्टॉप लॉस लावणार आहे. इथे तुम्हाला बाय करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या मनाने कमी म्हणजे इथे कुठेतरी असं नाही. चार्ट जो सांगतोय तो कमी स्टॉप लॉस बसला पाहिजे. चार्ट नुसार जो स्टॉप लॉस बसतोय कमीत कमी त्या स्टॉप लॉसला तुम्ही एंट्री घ्यायची आहे. ठीक आहे. तुम्हाला शोधावं लागेल कुठच्या शेअर मध्ये आपल्याला कमी स्टॉप लॉस मध्ये एंट्री मिळते त्या शेअर मध्ये तुम्ही एंट्री घ्यायची आहे तुम्हाला. ठीक आहे. तुम्हाला कोणीतरी सांगितलं म्हणून तुम्ही एखाद्या शेअर मध्ये खरेदी करणार, मग तुमचा त्याच्यात लॉस होणार. लॉस झाला की तुम्ही सांगणाऱ्या माणसाला दोष देणार आणि मार्केटला पण दोष देणार. यात काही अर्थ नाही. तुम्हाला चार्ट बघता आला पाहिजे. तुम्ही किती लॉस करू शकता, किती रिस्क घेऊ शकता हे तुम्हाला माहिती आहे. मग तेवढ्या रिस्क मध्ये तुम्हाला कुठे एंट्री मिळते तिथे तुम्ही एंट्री करा. तुम्ही जेवढी रिस्क घेऊ शकता तेवढी शेअर खरेदी करा. कोणी सांगितलं तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लॉस तुमचा होणार आहे आणि प्रॉफिट पण तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या डोक्यात प्रॉफिट पेक्षा लॉसचा विचार जास्त असायला हवा. इथे लोक चूक ही करतात, इथे एंट्री करतायत, 10-20 रुपये कमवले बाहेर पडतात, पण मार्केट खाली येताना लॉस मध्ये बसून राहतात. ही चूक करू नका. तुमचा लॉस जेवढा कमी राहील, प्रॉफिट मध्ये तुम्ही थांबून राहील. मार्केट वर चालले थांबून राहा. 40 रुपयाच्या जागी 50 रुपये कमवा, 60 रुपये कमवा, ते तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे. पण मार्केट जर खाली येते आणि तुमचा स्टॉप लॉस घेते तर इथे तो स्टॉप लॉस द्या, लॉस बुक करा आणि बाहेर पडा. काय माहिती तुम्ही अजून खाली जाईल मार्केट. तुम्ही तुमचा लॉस वाढवून घेऊ नका. प्रॉफिट वाढवा पण लॉस वाढवून घेऊ नका. ठीक आहे. जेवढा लॉस तुम्ही सहन करू शकता त्यापेक्षा जास्त शेअर खरेदी करू नका. आज जरी कमी शेअर मध्ये काम करत असला तरी हळूहळू त्या शेअरची संख्या तुम्ही वाढवणार आहात. जसं मार्केट तुम्हाला समजत जाईल, मार्केटमध्ये तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल, तसं तुम्ही थोडी थोडी क्वांटिटी वाढवू शकता. जशी शेअरची संख्या वाढेल तसं तुमचं प्रॉफिट पण वाढणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ मार्केटला द्यावा लागेल. ठीक आहे. थोडी प्रॅक्टिस करावी लागेल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्राडे मध्ये तुम्ही कशी एंट्री घेऊ शकता ते बघणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.